म्हणजे कावळा, काळा काळा कावळा. स्पॅरो, स्पॅरो म्हणजे चिमणी, चिमणी चिमणी चिमणी. कुकू, कुकू म्हणजे कोकिळा, कुकू कोकिळा. ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच म्हणजे शामरूत, जगामधला बिग बर्ड. क्रेन, क्रेन म्हणजे बगळा. मान म्हणजे हाऊस. पिजन, पिजन म्हणजे कबूतर. आऊल, आऊल म्हणजे घोबड. ईगल, ईगल म्हणजे गरुड. कॉक, कॉक म्हणजे कोंबडा. हेन, हेन म्हणजे कोंबडी. बुलबुल, बुलबुल म्हणजे बुलबुल. वुडपीकर, वुडपीकर म्हणजे सुतार पक्षी. मैना म्हणजे मैना. डक, डक म्हणजे बदक. हमिंगबर्ड, हमिंगबर्ड म्हणजे गुणगुरणारा पक्षी. तर हे होते